नमस्कार. माझं नाव वनिता गणेश सपकळ, मुक्काम पोस्ट तावशी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. मला 31 ऑगस्टपासून खोकला आणि दमा सुरू झाला. आम्ही दवाखान्यात गेलो. तिथं आम्हाला कोरोनाची टेस्ट करायला सांगितली. तिथून आम्ही माघारी आलो आणि जितेंद्र सरांना फोन केला आणि ती म्हणाले की मी जसं सांगेल तसं ट्रीटमेंट तुम्ही घेतलं तर तुमचा खोकला आणि दमा कमी होऊन पूर्ण बरा होईल. म्हणून आम्ही तिथून माघारी आलो. ह्या सरांना फोन केला. हे सर 1-2 दिवस आमच्या घरी आले आणि आम्हाला पूर्णपणे ट्रीटमेंट दिली. आणि माझा खोकला आणि दमा पहिला 2-3 महिने रात्रभर आणि दिवसभर बी झोप कसलीच मला लागायची नाही. पण ह्या डॉक्टरांनी ट्रीटमेंट चांगल्या प्रकारे दिली आणि माझा दमा आणि खोकला पूर्णपणे बरा झाला. आयुर्वेदिक औषध, गोळ्या, घरगुती उपाय सांगितला, काढा प्यायलाही. त्यानं माझा पूर्ण खोकला आता बरा झालेला आहे. आणि जितेंद्र सरांचा नंबर आहे 87 96 53 55 29. हा त्यांचा नंबर आहे. तरी कुणाला कसली जरी अडचण आली तरी ह्या नंबरवर त्या सरांना फोन करावा आणि आपण पण तशीच ट्रीटमेंट घ्यावी.